भद्रावती येथील भारिप बहुजन महासंघाची पूरग्रस्त भागाला मदत. कोल्हापूर, सांगली व सातारा या जिल्ह्यात नुकत्याच उद्भवलेल्या पूर परिस्थितीमुळे अनेक कुटुंब फार मोठ्या नैसर्गिक संकटात सापडलेले आहेत. या आपतग्रस्तांना येथील भारिप बहुजन महासंघाने मदतीचा हात देण्याचे ठरवून भद्रावती शहरातून कपडे, अन्नधान्य व जीवनावश्यक साहित्याचा पुरवठा करण्याकरिता त्या गोळा करून आज दिनांक 18 ऑगस्टला सर्व साहित्य वेगवेगळ्या एकत्रित करून ट्रकमध्ये भरून हा साहित्याने भरलेला ट्रक पूरग्रस्तांकरिता पाठवण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे आहे की नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाने कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्यात अत्यंत भीषण पूर परिस्थिती उद्भवली, त्यामुळे येथील अनेक कुटुंब फार मोठ्या संकटात आहेत. या आपद्ग्रस्तांना अनेक ठिकाणांवरून मदत होत असताना येथील भारिप बहुजन महासंघाने त्यांना मदत करण्याचे ठरवून या कार्यक्रमात पुढाकार घेतला व त्यांना या कार्यात भद्रावती शहरवासियांनी स्वयंप्रेरणेने विविध साहित्य मदत म्हणून जमा करण्यात आले. हे सर्व साहित्य वेगवेगळ्या बॅगमध्ये पॅक करून आज दिनांक 18 ऑगस्टला एका ट्रकमध्ये लोड करताना आपद्ग्रस्तांना पाठविण्यात आले. याप्रसंगी भारिपचे महाराष्ट्र प्रदेश सचिव खुशाल मेश्राम, सूरज गावंडे, नगरसेवक सुनील खोब्रागडे, सुशील देवगडे, कपूर दास, दुपारी नगरसेविका स्मिता डेंगरे, राखी रामटेके, राहुल चौधरी, संजय पाटील, सर्वेश चांदे, विजय इंगोले, संदीप डेंगडे, विजय कवाडे, अजय पाटील, ज्ञानज्योती चांदे, विठ्ठल पुनवटकर, संध्या पेटकर, आशा तोडे, लता टिपले, रेखा गणवीर, छाया सहारे, रूपा जनबंधू, शम्मी गावंडे, रेखा कांबळे, विजय पाटील, मानसी देवगडे, प्रणाली नागदेवे, प्रवता भवते, सूरज शेंडे आदींची उपस्थिती होती व त्यांच्या कार्यात फार मोलाचे सहकार्य लाभले. महाव्हॉइससाठी सुनील बिप्पे, भद्रावती. घरवासियांतर्फे कुठेतरी मदतीचा हात आपण दिला पाहिजे म्हणून जी काही छोटीशी त्यांना मदत करायची आहे ती मदतीच्या माध्यमातून आज आपण भद्रावती शहरामधून त्यांना अनाज व कपडे आपण तिथे पाठवित आहोत. मी भद्रावतीवासियांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी हे सर्व साहित्य जमा करताना अगदी खुल्या मनाने सहकार्य केले. तसेच मी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांना सुद्धा विनंती करणार आहे की आपण सुद्धा त्यांचं जीवन पुन्हा त्यांच्या जीवनाची घडी बसवली पाहिजे म्हणून आपली जी काही मदत आहे ती मदत आपण कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्यामध्ये पाठवावी. आमचा हा एक छोटासा प्रयत्न आम्ही या भद्रावती शहरातून करत आहोत. जय भीम. तसेच त्यामुळे ऐकू.